या मालिकेचे पूर्ण एपिसोड्स पाहण्यासाठी Z5 ऍप डाउनलोड करा. तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्हाला माधव सारखा मुलगा आहे. सुषमाला बरं नसताना त्यांनी खूप मदत केली आमची. आजकाल कोण करतं ना अशी कोणाची मदत, आणि त्याच्यामुळेच माझी सुषमा बरी झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आता तर सुषमा आणि माधवजीना छान गट्टी सुद्धा जमली. सतत आपली माधवदादा करत असते. खूप चांगला आहे माधव, तुमच्यातला चांगुलपणा आहे ना तो तंतोतंत त्याच्यामध्ये उतरलाय. गुणाचंच असं माझं माधव. हो, आणि तुमच्या हातालाही काही कमी गुण नाही आहे. ही तुमची पिशवी आणि ही किटली घ्या. त्या दिवशी तुम्ही आंबोळे आणि नारळाचा रस पाठवला होता ना, सुषमाला खूप आवडलं, सगळं तिनेच संपवलं. आणि हो, मला तो नारळाचा रस कसा करतात ते सांगा. आणि हो, रिकाम भांडं कसं पाठवायचं ना म्हणून मी खाऊ आणलाय. घ्या. बरं, येते मी, येते. हा, गरज होती माधवाक खोटा बोलूची. माका म्हणालो अभिराम पत्र पाठवता, आठवण येतात एका, भेटू जाते. मी पण म्हटलं बरं झाला, भावाशीशी भेट होईल, अभिरामची खुशाली कळात. पण त्यांना असा किती केला? तरी मी तुमका सांगत होते, माका ह्यांची लक्षणं बरी दिसत नाही, काहीतरी लपवतात. आधी असे नव्हते ते. हो, आता काय करतात ना तर त्यांचा त्यांना पण कळत नाही. तरी माझं विश्वास नव्हतो, मी खोदून खोदून विचारित होते. पण बघितलास ना, आता इला ना सगळा खरा काय त्या समोर. सरिता, माधव येलो की त्याका विचारू होय. काय सांगणार ते, परत काहीतरी खोटाच बोलतील आणि या खोट्या लपवसाठी खोट्यावर खोटा बोलतील. सरिता, तोंड बंद कर. काय होणार मी तोंड बंद करून बदलणार सगळा? इले माधवा, कालच्या अभिराम आणखी काय काय बोला होतो? अरे हो, आपण अभिरामाला 10-11 दिवसासाठी घरीच घेऊन येऊया. तिथे राहून राहून कंटाळला येतो. दत्ता आणि मीच जाऊन घेऊन येतो ना. इथे आला तर लगेच आईला मिठीच मारेल तो शेंडेफळ. पास झाला. आई, ह्याच्यासून तू माझ्या अभिरामाक आंबोळ नेले होतस ना, आणि ह्याच्यासून रस ते त्याला लय आवडले होते. त्यांना आठवण काढून काढून खाल्ल्यान बहीण माधवा. आई, ते मी <स्थ